राज्यभरामध्ये नगर परिषदांच्या निवडणुकीची आता रणधुमाळी सुरू आहे आणि सर्वच पक्षांचे नेते मोठ्या प्रमाणात प्रचार सभा घेऊ लागलेले आहेत। मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज पालघर आणि नागपूरमध्ये प्रचार सभा घेणार आहेत, तर दोन्ही उपमुख्यमंत्री सुद्धा आज विदर्भात प्रचारासाठी जाणार आहेत आणि यासह महायुतीच्या स्टार प्रचारकांच्या विविध ठिकाणी आज प्रचार सभा होणार आहेत। तर आज या प्रचार सभा कुठे कुठे होणार आहेत, कोणाच्या असणार आहेत, एकदा आपण यावर नजर टाकूया। सध्या नगर परिषद नगरपंचायत निवडणुकांची धामधूम सुरू झालेली आहे, तर नगर परिषदेसाठी आज प्रचाराचा धडाका असणार आहे। मुख्यमंत्र्यांच्या 2 सभा होणार आहेत आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या 3 सभा असतील, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या 2 सभा असतील। प्रचाराचा आता धडाका सुरू झालेला आहे। नगर परिषदेसाठी प्रचाराचा धडाका, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या 2 सभा होणार आहेत, तर उपमुख्यमंत्र्यांच्या 3 सभा होणार आहेत आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या 2 सभा होतील।